नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रशांत आणि तुम्ही पाहता ZP एडिट्स. मित्रांनो, जर आज पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती आपण अशाच प्रकारचे एडिटिंग व्हिडिओ मराठीतून पाहत असतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो काहीसा वेगळा आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजेच मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अलाइट मोशनमधून आपण या अगोदर फोटोजला शेक इफेक्ट ॲड करत होतो, पण आजच्या व्हिडिओमध्ये जे आहे ते आपण अलाइट मोशन ॲपमधून व्हिडिओला शेक इफेक्ट ॲड करण्याचा प्रयत्न केलेला आहे. चला तर मित्रांनो, तो व्हिडिओ कसा झाला आहे ते पाहून घेऊया. ओके मित्रांनो, जर तुम्हाला आपला डेमो व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कारण तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. मित्रांनो, जर तुम्हाला अशा प्रकारचं व्हिडिओ एडिटिंग शिकायची असेल तर तुम्हाला आपला व्हिडिओ जो आहे तो पूर्णपणे पाहायचा आहे, कारण या व्हिडिओमध्ये मी एकदम सोप्या आणि स्टेप बाय स्टेप पद्धतीने सांगणार आहे की अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्ही अलाइट मोशन ॲपमधून कशा प्रकारे एडिट करू शकता. मित्रांनो, जर तुमच्याकडे अलाइट मोशनचं प्रो व्हर्जन अवेलेबल नसेल तर तुम्ही ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरून घेऊ शकता. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. सोबतच मित्रांनो, या व्हिडिओमध्ये वापरले सर्व मटेरियल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकद्वारे अवेलेबल होणार आहे, पण त्या झिप फाईलचा पासवर्ड जो आहे तो आपल्या व्हिडिओमध्येच आहे, त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो तुम्ही पूर्णपणे पहा. आणि मित्रांनो, व्हिडिओ बनवताना जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला सिम्पली इंस्टाग्रामला मेसेज करू शकता. आपल्या इंस्टाग्राम अकाउंटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण आलेलो आहे अलाइट मोशन ॲपच्या मेन विंडोवरती. अलाइट मोशनचं ॲप जेव्हा तुम्ही ओपन करणार आहे तेव्हा तुम्हाला काहीसा अशा प्रकारे ॲप पाहायला भेटणार आहे. मित्रांनो, हे ॲप ओपन केल्यानंतर तुम्ही आपला व्हिडिओ जो पाहतात त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला 2 प्रकारच्या लिंक दिलेल्या आहे. त्याच्यामध्ये एक लिंक जी आहे ती शेक इफेक्टची लिंक आहे आणि जी दुसरी लिंक आहे ती बिटमार्क प्रोजेक्टची लिंक आहे. तुम्हाला त्या दोन्ही लिंकवरतून प्रोजेक्ट जे आहे ते अलाइट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. त्यासाठी तुम्हाला सिम्पली त्या दोन्ही लिंकवरती क्लिक करायचं आहे आणि ते आपले अलाइट मोशनचे जे प्रोजेक्ट आहे ते तुमच्या अलाइट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट झालेले तुम्हाला पाहायला भेटतील. ते अशा प्रकारे प्रोजेक्ट जे आहे तुमच्या अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट होणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये मी तुम्हाला जो बीट मार्क करून दिलेला प्रोजेक्ट आहे, हा जो एक प्रोजेक्ट आहे तो शेक इफेक्टचा आहे आणि सेकंडवाला जो आहे तो बीट मार्कचा प्रोजेक्ट आहे. म्हणजे त्याच्यामध्ये मी तुम्हाला बीट मार्क करून दिलेले आहेत. तुम्हाला त्याच्यामध्ये फक्त सिम्पली फोटो ॲड करायचे आहेत, बाकी काही टेन्शन घेण्याची तुम्हाला गरज नाही. चला तर मित्रांनो, आपण आजच्या एडिटिंगला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्ही आपल्या डेमो व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल की या ठिकाणी आपण एक ओव्हरले व्हिडिओ ॲड केलेला आहे. त्यासाठी आपल्याला सिम्पली प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि आपलं मटेरियल ज्या फोल्डरमध्ये आहे तो फोल्डर अशा प्रकारे ओपन करून घ्यायचा आहे आणि आपला जो पहिला ओव्हरले व्हिडिओ आहे तो सिम्पली या ठिकाणी प्लस आयकॉनवरती क्लिक करायचा आहे आणि अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा आहे. पण मित्रांनो, तुम्ही पाहत असाल की हा जो व्हिडिओ आहे तो फुल स्क्रीनवरती सेट झालेला नाही. तर तो फुल स्क्रीनवरती सेट करण्यासाठी आपल्याला सिम्पली या 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी एक फुल स्क्रीन हा ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करायचं. तुम्ही पाहू शकता हा व्हिडिओ जो आहे तो फुल स्क्रीनवरती सेट झालेला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला हा जो ओव्हरले व्हिडिओ आहे तो आपल्याला पूर्ण व्हिडिओवरती ॲड करायचा नाही, तर सिम्पली हा जो पहिला मार्क आहे तिथपर्यंतच ॲड करून घ्यायचा आहे आणि एक्स्ट्रा झालेला पार्ट जो आहे तो अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे. ओके, तर मित्रांनो, इथपर्यंत फोटो हा पहिला ओव्हरले व्हिडिओ ॲड करून झाल्यानंतर याच्यानंतर आपल्याला आणखी एक व्हिडिओ ॲड करायचा आहे. तर सिम्पली आपण प्लस आयकॉनवरती क्लिक करूया, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊया आणि आपल्याला जो या ठिकाणी व्हिडिओ आपण ॲड करणार आहे तो अशा प्रकारे ॲड करून घ्या. तुम्ही पाहत असाल की हा व्हिडिओसुद्धा फुल स्क्रीनमध्ये नाही आहे, तर सिम्पली त्यालासुद्धा आपण यात सेम पद्धतीने त्याला फुल स्क्रीनवरती सेट करून घेऊया आणि अशा प्रकारे थोडासा खालच्या साईडला सरकवून घेऊया, व्यवस्थित त्याला सेट करून घेऊ. त्यानंतर हा व्हिडिओसुद्धा आपल्याला पूर्ण स्टेटसवरती ॲड करायचा नाही, तर सिम्पली तुम्हाला दुसरी बीट ज्या ठिकाणी दिसत आहे तिथपर्यंत हा व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. नंतर सिम्पली अशा प्रकारे त्याला कट करून घ्यायचा आहे. ओके, तर मित्रांनो, या व्हिडिओवरती सुद्धा आपल्याला एक ओव्हरले व्हिडिओ ॲड करायचा आहे. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी पहिल्या बीटवरती यायचं आहे जिथपासून हा व्हिडिओ सुरू होत आहे. तिथं आल्यानंतर सिम्पली प्लस आयकॉनवरती क्लिक करूया, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊया आणि आपल्या त्या फोल्डरमधून आपला जो तो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ सिम्पली या ठिकाणी ॲड करून घेऊया. ओके, तर हा व्हिडिओ आपल्याला ॲड केल्यानंतर पूर्ण आपल्याला आपला जो पहिला व्हिडिओ आपण ॲड केलेला आहे तिथपर्यंतच ठेवायचा आहे आणि एक्स्ट्रा झालेला पार्ट याचासुद्धा कट करून घ्या. पण मित्रांनो, तुम्ही पाहत असाल की याच्यामध्ये हा व्हिडिओ जो आहे तो पूर्णपणे ब्लॅक स्क्रीनचा दिसत आहे. याला आपल्याला एक
इफेक्ट ॲड करायचा आहे त्यासाठी सिम्पली या व्हिडिओला सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी ब्लेंडिंग आणि ऑपेसिटीचा जो ऑप्शन दिसत आहे त्याच्यावरती क्लिक करायचा आहे आणि हा सेकंडवाला ऑप्शन जो आहे लाईटन त्याच्यावरती क्लिक करून पुन्हा त्याच्यामध्ये हा जो लाईटनचा ऑप्शन आहे सेकंडवाला त्याच्यावरती क्लिक करायचा. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपला हा जो इफेक्ट आहे तो आपल्या व्हिडिओवरती एकदम व्यवस्थित सेट झालेला आहे. ओके, तर मित्रांनो हा व्हिडिओ झाल्यानंतर आपल्याला इथून आता आपल्या पुढचं मेन एडिटिंगचं काम सुरुवात करायचे आहे. त्यासाठी आपल्याला सिम्पली प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि या ठिकाणी आपण पहिला जो आहे तो सर्वात अगोदर एक फोटो ॲड करणार आहे. ओके, तर फोटो ॲड करून घेतल्यानंतर तुम्ही पाहत असाल की या फोटोची साईज व्यवस्थित नाही. ती साईज आपल्याला सेट करण्यासाठी सिम्पली त्या फोटोला सिलेक्ट करायचं आहे, मूव्ह अँड ट्रान्सफर या ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि या ठिकाणी रिसाईज या ऑप्शनवरती क्लिक करून अशा प्रकारे त्या फोटोची साईज वाढवून घ्यायची आहे. त्यानंतर थोडंसं याला बरोबर खालच्या साईडला अशा प्रकारे स्ट्रेच करून घ्यायचं म्हणजे फोटो जो आहे तो व्यवस्थित सेट होईल. त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे दुसऱ्या बीटवरती आपल्याला नेक्स्ट बीटवरती यायचं आहे आणि हा एक्स्ट्रा झालेला पार्ट कट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आता पहिला एक फोटो ॲड करून झाल्यानंतर या ठिकाणी आपण नेक्स्ट जो आहे तो व्हिडिओ ॲड करणार आहे. त्यासाठी पुन्हा एकदा प्लस आयकॉनवरती क्लिक करूया, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊया आणि तुम्हाला जो त्या ठिकाणी व्हिडिओ ॲड करायचा आहे तो व्हिडिओवरती सिम्पली क्लिक करून घ्या. त्यानंतर हा व्हिडिओसुद्धा पूर्ण स्क्रीनवरती अशा प्रकारे स्ट्रेच करून घ्या आणि आपण हा व्हिडिओ जो आहे तो त्याच्या नेक्स्ट बीटपर्यंतच ठेवणार आहे आणि तिथून पुढं अशा प्रकारे व्हिडिओसुद्धा कट करून घेणार आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा एकदा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला नेक्स्ट जो आहे तो या ठिकाणी पुन्हा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर हा फोटोसुद्धा पुन्हा एक कट करून घ्यायचा. या ठिकाणी आपण जो आहे ते अल्टरनेट बेसवरती आपण एक फोटो आणि एक व्हिडिओ अशा प्रकारे ॲड करून घेणार आहे. आपण ते पटापट चला आता ॲड करून घेऊया. एक फोटो ॲड करून झाल्यानंतर आपल्याला त्यानंतर पुन्हा दुसरा व्हिडिओ अशा प्रकारे या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे. मित्रांनो आपल्याला आपलं म्युझिक जिथपर्यंत आहे तिथपर्यंतच फोटो ॲड करायचे. तर आपलं म्युझिक या ठिकाणी एंड होत आहे तर आपण या ठिकाणी इथपर्यंत आपला फोटो जो आहे तो अशा प्रकारे स्ट्रेच करून घेणार. तर मित्रांनो आता आपण एक फोटो आणि एक व्हिडिओ अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घेतलेली आहे. तर मित्रांनो त्यानंतर याला आता आपल्याला शेक इफेक्ट द्यायचा आहे. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला काळजी घ्यायची आहे की आपण शेक इफेक्ट कशा प्रकारे देत आहे ते तुम्हाला काळजीपूर्वक पाहायचे आहे. तर मित्रांनो शेक इफेक्ट देण्यासाठी आपल्याला सिम्पली या ठिकाणाहून बॅक यायचं आहे आपला शेक इफेक्टचा जो प्रोजेक्ट आहे त्याच्यावरती. मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला दोन प्रकारचे शेक इफेक्ट पाहायला भेटतील. तर हा जो पहिला आहे तो एक पहिला इफेक्ट आपण फोटोसाठी वापरणार आहे आणि हा दुसरा जो आहे तो व्हिडिओसाठी वापरणार आहे. त्यासाठी सिम्पली आपल्याला पहिला फोटोचा वरती अशा प्रकारे क्लिक करायचं आहे. त्यानंतर इफेक्टमध्ये जायचं आहे आणि हे जे इफेक्ट आहे ते सिम्पली कॉपी इफेक्ट अशा बटनावरती क्लिक करून कॉपी करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्या मेन प्रोजेक्टवरती यायचं आहे आणि अशा प्रकारे स्क्रोल करून आपण फोटो ज्या ठिकाणी ॲड केलेला आहे त्या ठिकाणी येऊन जायचं आहे आणि त्या फोटोंना आपल्याला हे शेक इफेक्ट ॲप्लाय करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण सर्व फोटोंना शेक इफेक्ट जो आहे ते अप्लाय करून घेऊया. ओके, तर मित्रांनो आपण जेवढे पण फोटो या स्टेटसमध्ये ॲड केलेले आहेत त्या सर्व फोटोंना शेक इफेक्ट जो आहे तो अप्लाय करून घेतलेला आहे. पण आता यानंतर आपल्याला जो आहे तो व्हिडिओवरला शेक इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यासाठी पुन्हा आपल्याला शेक इफेक्टच्या प्रोजेक्टवरती यायचं आहे आणि हा जो व्हिडिओचा शेक इफेक्ट आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण आपल्या प्रोजेक्टवरती येऊया आणि त्यानंतर आपण जे व्हिडिओ ॲड केले होते त्या व्हिडिओंना हा इफेक्ट कॉपी करूया. तर सिम्पली अशा प्रकारे हा व्हिडिओची क्लिप आपल्याला सिलेक्ट करायची आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे या 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट बटनावरती क्लिक करायचं म्हणजे आपल्या व्हिडिओला जो आहे तो इफेक्ट पेस्ट होत जाईल.
ओके, तर मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे त्यांनासुद्धा आपण शेक इफेक्ट जे आहेत ते ॲड करून घेतलेले आहेत. तर मित्रांनो त्यानंतर आपल्याला या ठिकाणी तुम्ही डेमो व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल की ह्याच्यावरती आपण एक ओव्हरले व्हिडिओ इथंसुद्धा ॲड केलेला आहे. तर ओव्हरले व्हिडिओ ॲड करण्यासाठी आपल्याला सिम्पली प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि त्या फोल्डरमध्ये जायचं आहे ज्याच्यामध्ये आपलं सर्व मटेरियल अवेलेबल आहे. त्यानंतर हा जो ओव्हरले व्हिडिओ आहे तो आपल्याला या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे. आणि ओव्हरले व्हिडिओ ॲड केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ब्लेंडिंग अँड ओपेसिटीचा जो ऑप्शन पाहायला भेटत आहे त्याच्यावरती क्लिक करून लाईटन या ऑप्शनमधून सेकंडवाला जो लाईटन ऑप्शन आहे तो सिलेक्ट करायचा आहे. म्हणजे हा जो ओव्हरले व्हिडिओ आहे तो आपल्या स्टेटसवरती एकदम कडक अशा प्रकारे सेट होईल. आणि त्यानंतर हा जो एक्स्ट्रा झालेला पार्ट आहे या व्हिडिओचा तो आपल्याला सिम्पली अशा प्रकारे कट करून घ्यायचा. ओके मित्रांनो, आता आपलं जे काम आहे ते जवळजवळ झालेलं आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला एक PNG ॲड करायचा आहे. त्यासाठी सिम्पली प्लस आयकॉनवरती क्लिक करूया, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊया आणि हा जो PNG आहे तो या ठिकाणी ॲड करून घेऊया. त्याची साईज थोडीशी ॲडजस्ट करून घेऊया आणि त्याला बरोबर सेंटरला आपण ॲडजस्ट करून घेऊया. ओके, तर अशा प्रकारे हा PNG आपण या ठिकाणी ॲड करून घेतलेला आहे आणि यालासुद्धा आपल्याला पहिल्या बीटपर्यंत स्ट्रेच करून घ्यायचा आहे. ओके मित्रांनो, तर आता आपलं जे सर्व काम आहे ते झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला या या स्टेटसला जो आहे तो एक बॉर्डर ॲड करायचा आहे. तर सिम्पली प्लस आयकॉनवरती क्लिक करूया, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊया आणि तो बॉर्डरचा जो PNG मी तुम्हाला दिलेला आहे तो या ठिकाणी ॲड करून घेऊ. त्यानंतर हा PNG पूर्ण स्टेटसवरती स्ट्रेच करून घेऊया. ओके मित्रांनो, तर आता आपला स्टेटस जो आहे तो पूर्णपणे रेडी झालेला आहे एक्सपोर्ट करण्यासाठी. पण मित्रांनो, जर तुम्ही यूट्यूबर असाल किंवा एखादा इंस्टाग्रामवरती तुम्ही स्टेटस अपलोड करत असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला स्टेटस अपलोड करताना तुमचा लोगो हा खूप महत्त्वाचा असतो. त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी जर लोगो ॲड करायचा असेल तर तुम्ही सिम्पली प्लस आयकॉनवरती क्लिक करायचा. त्यानंतर इमेज आणि व्हिडिओमध्ये जा आणि तुम्हाला जो लोगो त्या ठिकाणी ॲड करायचा आहे तो लोगो तुम्ही तिथून सिलेक्ट करून घेऊ शकता. तर या ठिकाणी सिम्पली हा लोगो मी ॲड करणार आहे आणि अशा प्रकारे त्या लोगोची साईज जी आहे ती तुम्हाला कमी करून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे त्याला व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला वरती दिलेल्या या बाणाच्या चिन्हावरती हा जो आपला लोगो आहे तो पूर्ण स्टेटसवरती स्ट्रेच करून घ्या. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला वरती दिलेलं जे बाणाचं चिन्ह दिसत आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि एक्सपोर्ट या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचा प्रोजेक्ट जो आहे तो एक्सपोर्टिंग सुरू होईल. एक्सपोर्टिंग कंप्लीट झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला सिम्पली सेव्ह बटनावरती क्लिक करायचं आहे आणि तुमचा व्हिडिओ जो आहे तो गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.